Welcome all of you. Today's in our course that is entrepreneurship development. We have to discuss some important question and answers in topic number 3 and 4 that is support system and business plan preparation. हे आपला जो चॅप्टर झाला सपोर्ट सिस्टीम अँड बिझनेस प्लॅन प्रिपरेशन याच्यावरचे जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स आहेत ते आज आपण डिस्कस करणार आहोत. ओके. सो तुम्हाला याच्यावर असाइनमेंट्स म्हणून तुम्ही काय करायचे आहेत यातले 15 क्वेश्चन्स तुम्ही आणि आन्सर्स लिहून काढायचे आहेत. क्वेश्चन नंबर चॅप्टर नंबर 3 आणि त्याच्यानंतर चॅप्टर नंबर 4 वरचे. ओके. असाइनमेंट नंबर 3 आणि असाइनमेंट नंबर 4 असणार आहे ती. ओके. आणि प्रॅक्टिकल्स तुम्हाला जे असतील ते तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवले जातील. त्याच्याप्रमाणे तुम्ही रिपोर्ट तुम्ही ऑनलाईन रिपोर्ट काढून त्याची प्रिंट तुम्ही तयार करून ठेवायचे. ओके. सो ते आपल्याला प्रॅक्टिकलला सबमिट करायचं आहे. सो आज आपण डिस्कस करूया फर्स्ट टॉपिक नंबर 3 जो आहे आपला आणि सपोर्ट सिस्टीमवर जे टॉपिक नंबर 3 आहे त्याच्यावरचे क्वेश्चन्स आपण आज क्वेश्चन आन्सर्स आपण डिस्कस करू. ओके. So first, what is ancillary industry? Ancillary industries are those which manufacture parts and components to be used by larger industries. Companies like GE Ancillary produce engine for the aircraft industry. आता ancillary industry ह्या अशा इंडस्ट्री आहेत ज्या जे पार्ट्स किंवा कॉम्पोनंट्स अगदी लार्ज म्हणजे मोठ्या इंडस्ट्री साठी काय करतात ती मोठी इंडस्ट्री असते लार्जर इंडस्ट्री ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आहेत त्यांना लागणारे जे पार्ट्स किंवा कॉम्पोनंट्स आहेत ते तयार करणारी इंडस्ट्री म्हणजे अँसिलरी इंडस्ट्री. समजा एखादी कंपनी आहे लाईक जी कंपनी ती काय करते इंजिन प्रोड्यूस करते. आता एअरक्राफ्ट साठी लागणारे इंजिन्स फक्त प्रोड्यूस करते म्हणून त्याला आपण काय म्हणतोय अँसिलरी इंडस्ट्रीज. मोठमोठ्या कंपन्यांना जे पार्ट्स लागतात ओके जे कॉम्पोनंट लागतात किंवा मोठमोठे प्रॉडक्ट्स जे असतील त्या प्रॉडक्ट्सना जे एरोप्लेन आहे शिप आहे ओके तर त्यासाठी लागणारे पार्ट्स जे इंडस्ट्री जी बनवते त्याला त्या इंडस्ट्रीला आपण अँसिलरी इंडस्ट्री असं म्हणतो. विच इंडस्ट्रीज कम्स अंडर MSME. ओके. आता MSMEच्या अंडर कोणत्या इंडस्ट्रीज येतात तर मोस्ट ऑफ द मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर अँड द सर्व्हिस सेक्टर म्हणजे सेवा देणाऱ्या आणि मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या अशा व्हेंचर कम अंडर द MSME सेक्टर्स अशा सगळ्या इंडस्ट्रीज या MSME अंडर येतात. स्मॉल स्केल एंटरप्राइजेस लाईक रेस्टॉरंट्स लॉ ऑफिस हॉटेल्स म्हणजे कायद्याचे ऑफिसेस हॉटेल्स म्हणा रेस्टॉरंट म्हणा जे स्मॉल स्केल एंटरप्राइजेस अँड अ फ्यू मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर्स दॅट मे कम अंडर MSME. आणि काही जे टेक्सटाईल इंडस्ट्री असतील ॲपरेल किंवा लेदर इंडस्ट्रीज असतील त्या सुद्धा MSMEच्या अंडर येतात. ओके. व्हॉट आर द बेसिक इंडस्ट्रीज? Basic industries are the industries that supply their products or raw material to other industries to produce the goods. It provides steel as a raw material to the automobile industries. तर बेसिक इंडस्ट्री म्हणजे काय तर जे मेन इंडस्ट्रीज आहेत इंडस्ट्रीला लागणारे रॉ मटेरियल सप्लाय करणारे ज्या इंडस्ट्रीज असतात त्यांना बेसिक इंडस्ट्रीज आपण म्हणतो. व्हॉट इज MSME इन एंटरप्रेन्योरशिप? आता MSME म्हणजे काय आहे? MSME stands for micro, small and medium enterprises. बघा मायक्रो स्मॉल मीडियम MSM आणि E म्हणजे enterprises. These industries or enterprises form the backbone of our economy and need assistance and protection from our big companies as they lack in resource and technology. आता ह्या छोट्या छोट्या इंडस्ट्री ज्या असतात त्या एक बॅकबोन म्हणून
मोठ्या इंडस्ट्रीला काय करतात, सपोर्ट करतात. ओके, काही टेक्नॉलॉजी असतील, काही मशीन्स असतील, काही जे मोठ्या कंपनीमध्ये सुद्धा ते पॉसिबल नाही करणं, किंवा तेवढं रिसोर्स किंवा ती टेक्नॉलॉजी तिथं त्या प्रमाणात त्यांना पॉसिबल नाही, तर ते रिसोर्सेस आउटकम बाहेरून घेतात. ओके, आउटसोर्सिंग करतात किंवा बाहेरून ते घेतात. सो डू दिस गव्हर्नमेंट प्रोव्हाइड सम स्कीम, रिबेट्स or counseling to these enterprises. मग हे गव्हर्नमेंट काय करतं, तर अशा इंडस्ट्रीजना काय करतं, वेगवेगळ्या स्कीममध्ये MSMEच्या अंडर काय करतं, मायक्रो स्मॉल मिडियम एंटरप्राइजेसना स्कीम किंवा रिबेट देणे किंवा काउन्सिलिंग त्यांना करणे, या गोष्टी ते करतात. व्हॉट इज द बेसिक जॉब? The basic employment is made up of industries that rely on external factors to fuel demand. For instance, mining, lodging, and many large manufacturing companies are considered basic employees because their goods are shipped outside the location where they are sourced. So, बेसिक एम्प्लॉयमेंट जे इंडस्ट्रीमध्ये असतात, की जे जसं की मायनिंग असेल, लॉगिंग असेल, किंवा लार्ज मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज ज्या मॅन्युफॅक्चरिंग करतात, मोठमोठ्या कंपन्या, यांच्यात जे एम्प्लॉय असतात, ओके, तर त्यांचं जे ते जे जॉब्स असतील, ते जे काम करतात, तर त्यांना आपण त्याला बेसिक जॉब आपण म्हणतो. ओके, व्हॉट इज द मार्केट प्लॅनिंग प्रोसेस? Market planning process, a systematic approach to the achievement of marketing goals. Steps in the process include situation analysis, setting of objective, strategy formulation, development of action programs, implementation, and control review and evaluation. मार्केट प्लॅनिंग प्रोसेस काय असते? तर मार्केट प्लॅनिंग प्रोसेस काय असते, तर सिस्टमॅटिक एक अप्रोच आहे, सिस्टमॅटिक वेनं काय करायचं आहे, मार्केटिंग गोल्स ज्या आहेत आपल्या, की आपल्याला काय करायचं आहे, मार्केटिंग एखाद्या प्रॉडक्टचं करायचं आहे, ते स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने आपल्याला करता येईल त्याचं अनालिसिस करायचं, कुठल्या पद्धतीने आपल्याला ते करता येईल आणि त्याच्यामध्ये कसं कंट्रोल ठेवता येईल. ओके, तर ह्या सगळं त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, प्रोग्राम त्याला बनवणं, इम्प्लिमेंट करणं, कंट्रोल करणं आणि रिव्ह्यू आणि इव्हॅल्युएशन, म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मार्केट प्लॅनिंग प्रोसेसमध्ये येतात. What does a market analysis includes? The market analysis is a quantitative and qualitative assessment of market. It looks into the size of market, both in volume in value. The various customer segments and buying patterns are competition and the economic environment in terms of batteries to enter the regulation. आता मार्केट अनालिसिस जे आहे त्याच्यामध्ये काय येतं, तर मार्केटमध्ये बोथ व्हॉल्यूम अँड व्हॅल्यू ज्या गोष्टी आहेत, व्हॉल्यूम पण महत्वाचं आहे आणि त्याला व्हॅल्यू पण तेवढी तितकेच महत्वाचे आहे. तर वेगवेगळ्या सेक्शनला, वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये, ओके, पूर्ण वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये आपण त्या टर्म्स सगळ्या काय करतात, फॉर्म्युलेट करणे. ओके, सो त्याला मार्केट अनालिसिस आपण म्हणतो. सो व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ प्लान्स? There are three main types of plan that is manager will use in his her pursuit of company goals, which include operational, tactical and strategical. हे तीन टाईपचे प्लान असतात. आता ते मार्केटचा म्हणजे कंपनीचा कसा गोल आहे, कसं एम आहे, त्याच्यावर ते वेगळ्या पद्धतीचे प्लॅन सेटअप करू शकतो आपण. सो तो मॅनेजर काय करतो त्यातला, तर त्या कंपनीच्या गोल्सवर एकतर ऑपरेशनल प्लान्स असेल, टॅक्टिकल प्लॅन असेल किंवा स्ट्रॅटेजिक प्लॅन, अशा तीन पद्धती प्लॅन तो डेव्हलप करतो किंवा सेटअप करतो. If you think about these three types of plans are stepping stones, you can see how their relationship to one another aids in the achievements of organization goal. आता हे जर बघितलं तुम्ही, तर ह्या पद्धतीनं कशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये आपल्याला कुठला प्लॅन सिलेक्ट करायचा आहे तो बघून, त्या पद्धतीने विचार करून तशा पद्धतीचे रिलेशनशिप
जे आहेत त्या स्टेप्स ह्याच्यामधले बिझनेसमधले, तर त्यांना मदतीला घेऊन ओके द गोल्स ऑर्गनायझेशन गोलचं अचिव्हमेंट केलं जातं. ओके, व्हॉट इज टेक्नॉलॉजी ऑफ लाईफ सायकल मॅनेजमेंट? Technology Lifecycle Management (TLM) is the multi-phased approach that encompasses the planning, design, implementation, and management of all elements comprising the to manufacture. The life cycle technology. What is the technology life cycle management? TLM life cycle management technology life cycle management is a short form TLM. ओके, हा एक मल्टिपल अप्रोच आहे. आपण म्हणूया की याच्यामध्ये प्लॅनिंग आहे, डिझाईन आहे, ॲक्विजिशन आहे, इम्प्लिमेंटेशन आहे, मॅनेजमेंट आहे. सगळ्या गोष्टी या ह्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या जातात मॅन्युफॅक्चरिंग करत असताना. त्याला आपण काय म्हणतो? लाईफ सायकल मॅनेजमेंट. सो व्हॉट इज द यस कर्व इन इनोव्हेशन? The S-curve pattern of innovation highlights the facts that an industry's products or business model evolves over time. The profit generated by it gradually rise until maturity stage. These new products are often upgrade or related version of product approaching the maturity stage of their S-curve. आता हे एस कर्व इनोव्हेशन म्हणजे काय? एस कर्व पॅटर्न जे इनोव्हेशन आहे याच्यामध्ये काय केलं जातं की इंडस्ट्री समजा असेल किंवा प्रॉडक्ट असेल किंवा बिझनेस मॉडेल एखादा असेल, ओके, तर त्याच्यामध्ये आता प्रॉफिट जे जनरेट होणार आहे, ओके, ते कसं आहे हळूहळू वाढत जाणार आणि शेवटी ते मॅच्युरिटी स्टेजला काय येणार. सो नवीन प्रॉडक्ट जो आहे तो अपग्रेड करणार. ओके, और आपण अपग्रेड और रिलेटेड व्हर्जन ऑफ प्रॉडक्ट अप्रोचिंग द मॅच्युरिटी स्टेज, म्हणजे मॅच्युअर स्टेजला ते आपण एस कर्व थ्रू आपण काय करणार? डेव्हलप करणार. व्हॉट इज मॅनेजमेंट ऑफ टेक्नॉलॉजी? व्हॉट इज मॅनेजमेंट ऑफ टेक्नॉलॉजी? Important of an organization to manage technology strategically, because when it not well managed, ओके, समजा मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी का महत्वाची आहे? एखाद्या इंडस्ट्री आहे किंवा एखादं ऑर्गनायझेशन आहे त्याच्यामध्ये वेल मॅनेजमेंट व्यवस्थित नाही समजा, ओके, इट माइट रिझल्ट इन टू बिग लॉस इन द ऑर्गनायझेशन. आणि त्या मॅनेजमेंट व्यवस्थित नसल्यामुळं त्यामध्ये काय बिग लॉस ऑर्गनायझेशनला होतं. सो मॅनेजिंग टेक्नॉलॉजी इन्व्हॉल्व्स याच्यामध्ये प्लॅनिंग, डिझायनिंग, ऑप्टिमायझिंग, ऑपरेशन अँड कंट्रोल ऑफ टेक्नॉलॉजी प्रोडक्ट्स. जे मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी करून त्यामध्ये मग प्लॅनिंग करून व्यवस्थित, मग त्याच्या पद्धतीने डिझाईन, मग कमीत कमी ऑप्टिमायझेशन, कमीत कमी जास्त रिसोर्स वापरून मॅक्झिमम प्रोडक्शन केलं. त्यानंतर कसे करायचे, त्यानंतर ऑपरेशनवर कसा कंट्रोल आपण पद्धतीनं करू शकतोय, व्हेरियस ऑपरेशन्स कसे आपण इम्प्रूव्हमेंट करू शकतोय, कंट्रोल ऑफ टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट्स. आणि टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट्समध्ये त्या ऑपरेशनमध्ये कशा पद्धतीने कंट्रोल करून ठेवून तो प्रॉडक्ट कसा आपण वेगळ्या टेक्नॉलॉजी वापरून डेव्हलप करू शकतो किंवा मॅन्युफॅक्चरिंग करू शकतो, हे सगळं महत्त्वाचं आहे. ओके, सो दिस इज द मॅनेजमेंट ऑफ टेक्नॉलॉजी इम्पॉर्टंट. व्हॉट आर द स्टेजेस ऑफ टेक्नॉलॉजिकल डिझाईन? Steps of the technological design process include identify a problem, research the problem, generate possible solutions, select best solution, create a model, test the model, refine the retest the model as needed, and communication the final solution. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या टेक्नॉलॉजी डिझाईनमध्ये स्टेजेसमध्ये येतात. Who created the S-curve? Bejan developed the principle 15 years ago. He has been using it to describe, predict a wide variety of man-made and natural phenomena. The current analysis views the S-curve as a natural design of flow system, also known as a sigmoid function. Sigmoid function सुद्धा याला म्हणलं जातं. ओके,
So what is the टेक्नॉलॉजिकल डिझाईन? आता टेक्नॉलॉजिकल डिझाईन म्हणजे काय डिस्कस करू. What is technological design? So design technology is the study, design, development, application, implementation, support, and management of computer and non-computer based technology for express purpose of communicating product design, intent and constructability. आता टेक्नॉलॉजी डिझाईन म्हणजे काय? तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं टेक्नॉलॉजी डिझाईनमध्ये इट इज हा स्टडी केला जातो ज्याच्यामध्ये स्टडी, डिझाईन, डेव्हलपमेंट, ॲप्लिकेशन कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, त्यानंतर इम्प्लिमेंटेशन कसं होणार आहे, सपोर्ट अँड मॅनेजमेंट कसे आहे त्याला देऊ शकतोय. आणि त्याच्यामध्ये मॅनेजमेंट ऑफ कॉम्प्युटर अँड नॉन कॉम्प्युटर बेस्ड टेक्नॉलॉजी म्हणजे कॉम्प्युटराइज टेक्नॉलॉजी आणि नॉन कॉम्प्युटराइज टेक्नॉलॉजी कशा पद्धतीनं कम्युनिकेटिंग ते दोन्ही पद्धतीने आपण करू शकतोय आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रॉडक्ट डिझाईन करू शकतोय ओके आणि कन्स्ट्रक्ट करू शकतोय. तर ह्याला आपण टेक्नॉलॉजिकल डिझाईन असं म्हणायचं. तर लिमिटेशन ऑफ रिटर्न ऑन सेल्स. Return on sales should only be used to compare companies that operate in the same industries and ideally among those that have similar business model and annual sales figures. Companies in different industries with widely different business models have very different operating margins. So comparing them using EBIT in the numerator could be confusing. Okay. What means break-even point? So आता break-even point चं meaning काय? The break-even point is the production level where ही अशी एक प्रोडक्शन लेवल आहे जिथे काय होते बघा टोटल रेव्हेन्यू इक्वल टू टोटल एक्सपेन्सेस. ब्रेक इव्हन पॉईंट म्हणजे काय कळालं तुम्हाला? जर असे आपण प्रोडक्शन एखादा पार्ट आहे एखादं प्रोडक्शन सुरू केलेलं आहे तर त्याचा टोटल रेव्हेन्यू जो आहे म्हणजे त्याच्यापासून मिळणारे जे उत्पन्न आहे ते हे इक्वल टू टोटल एक्सपेन्सेस म्हणजे खर्च आपण त्याला घातलेला खर्च त्याची जी रक्कम जी अमाऊंट येईल ती आणि त्याच्यापासून मिळणारा फायदा त्याच्यापासून जे प्रॉफिट झाले ते अमाऊंट हे जे इक्वल दोन्ही होतील त्याला आपण ब्रेक इव्हन पॉईंट आपण म्हणायचं. In other words, break-even point is where company produce the same amount of revenue as expenses there during manufacturing process and accounting period. म्हणजे जेवढा खर्च केलेला आहे तेवढंच अर्निंग केलेलं आहे. ही दोन्ही इक्वल अमाऊंट ज्यावेळी होईल त्यावेळी त्या पॉइंटला म्हणायचं ब्रेक इव्हन पॉइंट. What does break-even units mean? Break-even number of units as a number suggests the number of units of goods or service that a company need to sell in order to break even, or in other words to suffer no financial losses but also make no profit. आता ब्रेक इव्हन ऑर्डर म्हणजे काय किंवा युनिट म्हणजे काय तर ते जेवढे युनिट आपण आतापर्यंत सेल केलेले आहेत कंपनीला आणि त्या सेलमधनं काय झालेला आहे जो प्रॉफिट मिळाला तो आतापर्यंत घातलेला जो खर्च आहे त्याच्या बरोबरीला इक्वल आहे. नो प्रॉफिट नो लॉस, नो प्रॉफिट नो लॉस ही जी कन्सेप्ट आहे ह्या पॉइंटला आपण ब्रेक इव्हन युनिट असं म्हणूया. ओके. सो व्हॉट इज द ब्रेक इव्हन पॉइंट? सो आत्ताच आपण ब्रेक इव्हन पॉइंट आपण डिस्कस केलेला आहे. ओके. ब्रेक इव्हन पॉइंट रिप्रेझेंट्स सेल अमाऊंट इट आयदर युनिट क्वांटिटी किंवा रेव्हेन्यू दोन्ही पण एक तर क्वांटिटीमध्ये असेल किंवा रेव्हेन्यू सेल्समध्ये असेल दॅट इज रिक्वायर्ड टू कव्हर टोटल कॉस्ट. किती आपल्याला क्वांटिटी किंवा किती रेव्हेन्यू आपल्याला जनरेट करायचं आहे सेल्स करायचं आहे जेणेकरून आपली घातलेली जी इनपुट आहे जे आपल्याला रिसोर्स वगैरे सगळं आता जो सगळा ओव्हर कॉस्ट जी आपल्या आलेली आहे ती टोटल काय होईल तेवढी कव्हर होईल तर त्याला आपण ब्रेक इव्हन पॉईंट आपण असं म्हणतो.
टोटल प्रॉफिट ॲट द ब्रेक इव्हन पॉईंट इज 0. म्हणजे नक्कीच काय असणार आहे, प्रॉफिट जो आहे तो तिथून पुढे सुरू होणार आहे. ओके, ब्रेक इव्हन पॉईंट नंतर, कारण प्रॉफिट जेवढे आपण अमाऊंट घातलेले आहे तेवढी तिथपर्यंत आल्यानंतर तेवढी मिळाली आपल्याला अमाऊंट, म्हणजे ती काय झालं आपल्याला ब्रेक इव्हन पॉईंट, म्हणजे प्रॉफिट तिथं 0 आहे आपलं. तिथून पुढं नंतर आपलं प्रॉफिट सुरू. ओके, सो दिस इज अ ब्रेक इव्हन पॉईंट. व्हॉट इज द बीईपी फॉर्म्युला? आता ब्रेक इव्हन पॉईंट फॉर्म्युला काय आहे बघा, फिक्स्ड कॉस्ट डिवायडेड बाय इन ब्रॅकेट प्राइस मायनस व्हेरिएबल कॉस्ट. प्राइस आपली फिक्स्ड कॉस्ट जी असणार आहे त्याला डिवाइड काय करायचं, प्राइस आपण जी प्रॉडक्टची लावलेली आहे मायनस त्यातून व्हेरिएबल कॉस्ट काय करायचे, मायनस करायचे. सो तो जो येणार आहे तो ब्रेक इव्हन पॉईंट इन युनिट्स. ओके, what affects break even point? Market demand. Essentially, break even is determined to two basic factors: anticipated revenue and project cost of doing business. Revenue is largely affected by market demand. The more customer desire your product and services, the greater your sales volume and the sooner you can cover your business cost. आता ब्रेक इव्हन पॉईंटचा परिणाम कसा होतो, मार्केट डिमांड. इसेन्शियली ब्रेक इव्हन इज डिटरमाइंड टू बेसिक फॅक्टर. बेसिकली कसं आहे, दोन फॅक्टर ज्यामध्ये कन्सिडर होतात: अँटिसिपेटेड रेव्हेन्यू अँड प्रोजेक्ट कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस. रेव्हेन्यू इज लार्जली अफेक्टेड बाय मार्केट डिमांड. रेव्हेन्यू जो आपला जनरेट होणार आहे तो मार्केट कसा डिमांड आहे त्याच्यावर, सप्लाय आपलं मार्केटमध्ये कसा सेल्स होणार आहे त्याच्यावर रेव्हेन्यू जनरेट होणार. द मोर कस्टमर डिझायर युअर प्रॉडक्ट्स अँड सर्व्हिस, ग्रेटर युअर सेल्स व्हॉल्यूम अँड द सुनर यू कॅन कव्हर युअर बिझनेस कॉस्ट. जेवढी जास्त मार्केटमध्ये तुमच्या प्रॉडक्टला मागणी असेल किंवा रिक्वायरमेंट असेल, जेवढा जास्त प्रमाणात व्हॉल्यूम सेल्स होईल तेवढं लवकरात लवकर तुमच्या बिझनेसची कॉस्ट काय होणार आहे, इनपुट घातलेली कव्हर होणार आहे. सो दिस इज द अफेक्ट ऑफ ब्रेक इव्हन पॉइंट. व्हॉट डज ब्रेक इव्हन युनिट? आता आपण हे बघितलेलं आहे. जस्ट मिनिट. ओके, नेक्स्ट आपला जो टॉपिक नंबर 4 आहे. ओके, आता हे टॉपिक नंबर 3 वरचे क्वेश्चन्स आन्सर झाले. तर टॉपिक नंबर 4 बिझनेस प्लॅन प्रिपरेशन जो आहे त्या टॉपिकवरचे काही क्वेश्चन्स आन्सर्स आपण आता डिस्कस करू. सो व्हॉट इज बिझनेस प्लॅन? Business plan is the document that summarizes the operation and financial objective of business and contains the detailed plans and budget showing how the objective are to be realized. It is a roadmap to the success of your business. आता एखादा बिझनेस स्टार्ट करण्याच्या अगोदर आपण काय ना एक रोड मॅप आपण एक तयार करणार, कशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ऑपरेशन करायचे आहेत, कशाप्रकारे फायनान्शियल त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण इनपुट असणार आहेत, कुठनं कुठनं आपण पैसे आपण त्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहे, कुठनं कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करणार आहे, हे सगळा जो प्लान जो आहे आणि कशा पद्धतीने त्याच्यापासून आपल्याला आउटपुट कसा येणार आहे, आणि हा जो सगळा प्लान आहे याला आपण बिझनेस प्लॅन असं म्हणतोय. जे डॉक्युमेंटेशन जे करतो आपण त्याला आपण बिझनेस प्लॅन असं म्हणतो. सो नेक्स्ट म्हणजे व्हॉट इज बिझनेस प्लॅनिंग प्रोसेस? Planning is the management process concerned with defining goals for company's future, directional and determining the resources required to achieve these goals. Manager may develop a variety of plans, business plan, marketing plan, during the planning process. Business planning process काय आहे? तर business planning process is the हे काय डिफाईन करते, गोल्स डिफाईन करते, कंपनीचं फ्युचर काय आहे, कशा पद्धतीने कंपनीला जायचं आहे, कुठल्या डायरेक्शनला जायचं आहे, आता रिसोर्स त्याच्यामध्ये जे आहेत ते कसे आपण रिक्वायर्ड जे रिसोर्सेस ते कसे मिळवणार आपण. ओके, तर मॅनेजर्स जो असतो तो काय करतो,
तो व्हेरियस वेगवेगळ्या पद्धतीने प्लॅन तो डेव्हलप करतो. बिझनेस प्लॅन असेल, मार्केटिंग प्लॅन असेल. ओके, हे सगळे प्लॅन्स डेव्हलप केल्यानंतर जी प्रोसेस होती त्याला आपण बिझनेस प्लॅनिंग प्रोसेस म्हणतो. सो हाऊ मेनी पेजेस शुड बी बिझनेस प्लॅन बी? It depends. Most business experts and counselors say it should be 30 to 50 pages as a minimum, while other may have even less or more than depending upon their own personal perspective. आता हे डिपेंड्स आहे, म्हणजे बिझनेस प्लॅन हा किती पेजचा असावा असं काही त्याला हे नाही की तो डिपेंड्स आहे की कशा पद्धतीनं त्यामध्ये किती बिझनेस आपण त्या पद्धतीने एक्सपर्टनं काम केलेलं आहे आणि कशा पद्धतीने काउन्सिलर वगैरे जे घेऊन आपण कशा पद्धतीने तो तयार केलेला आहे प्लॅन. तर तो साधारण 30 ते 50 पेजेसचा होईल. मग काही वेळेला त्याच्यापेक्षा जास्त पण होईल, काही वेळेला त्याच्यापेक्षा कमी पण होईल. ओके, हाऊ लॉंग इज अ बिझनेस केस? Paragraphs should be no more than about 4 to 5 lines long, and you should leave a line between paragraphs. Shorter is better than longer. Okay. ॲक्च्युली पॅरेग्राफ ह्याच्या बिझनेस प्लॅन जो आपण तयार लिहिणार आहे तर त्याच्यामध्ये शक्यतो 4 ते 5 लाईन्स नंतर पॅरेग्राफ असावा. ओके, त्याच्यापेक्षा जास्त लाईन्स पॅरेग्राफ नसावा. त्यानंतर प्रत्येक पॅरेग्राफ नंतर एक लाईन सोडलेली असावी. शॉर्टर जर असेल इज बेटर दॅन लॉंगर, लॉंगर पेक्षा शॉर्टर हा कधीही चांगला. यू शुड ऑल्सो ट्राय टू डेव्हलप अ सेन्स ऑफ द अर्जन्सी. मेक क्लिअर व्हेन यू नीड अ डिसिजन अँड व्हाय द डेट इज क्रुशियल. सो ह्याच्यामध्ये काय क्लिअर पाहिजे की डिसिजन, नीड ऑफ डिसिजन अँड व्हाय दॅट डेट इज क्रुशियल. डेट किती का महत्वाचे आहे हे त्यामध्ये खूप महत्वाचं आहे. व्हॉट आर द 4 मेन टाइप्स ऑफ बिझनेस प्लॅन? आता याच्यामध्ये 4 टाइप्स ऑफ बिझनेस प्लॅन आहेत. ओके, त्यामध्ये इन्क्लूड बट आर नॉट लिमिटेड टू स्टार्टअप, इंटरनल, स्ट्रॅटेजिक, फिजिबिलिटी, ऑपरेशन, ग्रोथ प्लॅन्स. तर त्यामध्ये प्लॅन्स जर बघितले तर स्टार्टअप प्लॅन, इंटरनल प्लॅन, स्ट्रॅटेजिक प्लॅन, फिजिबिलिटी प्लॅन, ऑपरेशन अँड ग्रोथ प्लॅन असे टाइप्स ऑफ प्लॅन्स असू शकते. तर त्याच्यामध्ये startup business plan, internal business plan, strategic business plan, feasibility business plan, operational business plan and growth business plan असे types आहे. So what is the purpose of business planning? What is the purpose of business planning? आता business planning मध्ये effect means of defining your goals and steps need to reach them. It spells out your purpose. ओके, विजन, मीन ऑफ ऑपरेशन. म्हणजे काय बिझनेस प्लॅनिंगचं पर्पज काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, बिझनेस प्लॅन आपण कशासाठी, विजनसाठी का आणि एखादं ऑपरेशन आहे. ओके, तर कशा पद्धतीने आपण सेट करणार आहे किंवा गोल कशा पद्धतीने आपण अचीव करणार आहे ह्यासाठी बिझनेस प्लॅनिंग महत्त्वाचं आहे. हाऊ लॉंग ॲज अ बिझनेस केस ते आपण मगाशी आपण बघितलेलं आहे. ओके, सो हाऊ लॉंग शुड बिझनेस प्लॅन प्रेझेंटेशन बी? The question is how do you organize and minimize breadth without business plan into short PowerPoint presentation? सो इथं काय आहे, बिझनेस प्लॅन प्रेझेंटेशन हे किती इफेक्टिवली तुम्ही करताय की किती कमी याच्या स्लाइडमध्ये पॉवर प्रेझेंटेशन कशा पद्धतीने केलेलं आहे शॉर्टमध्ये खूप इफेक्टिव्ह असं. सो इट इज रिकमेंडेड दॅट यू सी दॅट 10-20-30 रूल. 10 म्हणजे याच्यामध्ये 10-20-30 असा साधारणपणे रूल असतो जो 10 स्लाइड्स 20 मिनिट्स अँड 30 पॉइंट फॉन्ट. म्हणजे याच्यात शक्यतो कसं आहे, टोटल त्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये 10 स्लाइड्स पाहिजेत. त्या 10 स्लाइड्समध्ये 20 मिनिटाची ती स्लाइड झाली पाहिजे, 20 मिनिटात. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये 30 पॉइंट फॉन्ट पाहिजे. ओके,
30 पॉईंट तर पाहिजेत मिनिमम. फॉन्ट जो आहे तो 30 पॉईंटचा पाहिजे. ओके. तो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फिजिबिलिटी स्टडी अँड बिझनेस प्लॅन? Feasibility study helps determine whether the idea of business is variable option. Feasibility study is filled with calculation, analysis, and estimated projection, while a business plan is made of mostly tactics strategic to be implemented to other to grow the business. Okay. So याच्यामध्ये व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फिजिबिलिटी स्टडी आणि बिझनेस प्लॅन? फिजिबल किती आहे आणि प्लॅन कशा पद्धतीने केला आणि कशा पद्धतीने फिजिबिलिटी ऍक्च्युअल मध्ये फिजिबिलिटी आहे, त्याला आपण काय म्हणतोय याच्यामध्ये फरक जो असतो तो म्हणजे एक कॅल्क्युलेशन किंवा अनालिसिस किंवा एस्टिमेटेड प्रोजेक्शन. ओके, ह्याचा थोडासा डिफरन्स त्यामध्ये पडतो. तो व्हॉट आर द 7 एलिमेंट्स ऑफ बिझनेस प्लॅन? आता 7 घटक महत्वाचे बिझनेस प्लॅन मध्ये कोणते कोणते? सो दॅट्स इन्क्लूड्स एक्झिक्युटिव्ह समरी, पहिला समरी, त्यानंतर कंपनी डिस्क्रिप्शन, कंपनीचं कशा पद्धतीने कंपनी आहे त्याच्या पद्धतीचं डिस्कशन, त्यानंतर मार्केट अनालाइज, नेक्स्ट म्हणजे ऑर्गनायझेशनल मॅनेजमेंट, सेल्स स्ट्रॅटेजीज, फंडिंग रिक्वायरमेंट्स अँड फायनान्शियल प्रोजेक्शन्स. सो ह्या स्ट्रॅटेजी आहेत ज्या म्हणजे आपल्याला लागणार आहे 7 एलिमेंट्स फॉर बिझनेस प्लॅन. बिझनेस प्लॅन मधले ह्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत. ओके. त्यानंतर व्हॉट आर द 10 मेजर पार्ट्स ऑफ बिझनेस प्लॅन? आता मेजर प्लॅन्स बिझनेस प्लॅन मध्ये कोणते कोणते आहेत? पहिला म्हणजे एक्झिक्युटिव्ह समरी. युअर एक्झिक्युटिव्ह समरी शुड अपिअर फर्स्ट इन युअर बिझनेस प्लॅन. आता पहिलं समरी पाहिजे की कसं ठोकळ जे म्हणतो आपण की काय बिझनेस मध्ये काय नेमकं आहे, हे ढोबळ ढोबळ मानानं काय काय वरवरचे पॉइंट्स जे आहेत त्याला आपण एक समरी म्हणतो. थोडक्यात ते एक्सप्लेन केलं पाहिजे. त्याच्यानंतर कंपनीचं डिस्क्रिप्शन, कंपनी कशा पद्धतीनं रन होणार आहे, काय आहे त्याच्यात कंपनी, कशी आहे कंपनी, काय प्रॉडक्ट काय आहे, कसं लेआउट आहे, सगळे जे त्याला आपण कंपनी डिस्क्रिप्शन म्हणतो. मार्केट अनालिसिस, त्याच्यामध्ये मार्केटचा स्टडी खूप महत्वाचा आहे. तर कॉम्पिटिटिव्ह अनालिसिस, कॉम्पिटिटर्स कोण आहेत मार्केटमध्ये प्रॉडक्टला ते महत्वाचं आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शन ऑफ मॅनेजमेंट अँड ऑर्गनायझेशन, मॅनेजमेंट अँड ऑर्गनायझेशनचं डिस्क्रिप्शन, ब्रेकडाऊन ऑफ युअर प्रॉडक्ट अँड सर्व्हिसेस, मार्केटिंग प्लॅन असेल, सेल्स स्ट्रॅटेजी असेल, हे सगळे जे गोष्टी आहेत तर त्याला आपण काय म्हणूया? सो दिस इज द 10 मेजर पार्ट्स ऑफ बिझनेस प्लॅन. व्हॉट आर द 4 एलिमेंट्स ऑफ बिझनेस? 4 एलिमेंट बिझनेसचे कोणते कोणते? बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशन, ओके, बिझनेस प्लॅनची, त्यानंतर मार्केटिंग प्लॅन, ऑपरेशन प्लॅन अँड फायनान्शियल स्टेटमेंट्स. हे 4 एलिमेंट्स जे आहेत ते बिझनेस प्लॅन मध्ये इसेन्शियल आहेत. व्हाय डू बिझनेस प्लॅन फॉल? बिझनेस प्लॅन फॉल होण्याचं कारण काय आहेत? सो लॅक ऑफ प्लॅनिंग, पहिला महत्वाचं काय? प्लॅनिंग नसेल व्यवस्थित. बिझनेस फॉल बिकॉज ऑफ द लॅक ऑफ शॉर्ट टर्म अँड लॉंग टर्म प्लॅनिंग. फेल्युअर ऑफ प्लॅन विल डॅमेज युअर बिझनेस. लिडरशिप फेल्युअर, बिझनेस फॉल बिकॉज पुअर लिडरशिप, लिडरशिप चांगले नसेल तर बिझनेस रन होणार नाही. व्हाय डू वी प्रिपेअर अ बिझनेस प्लॅन? आपण का करायचा बिझनेस प्लॅन? टू गिव्ह युअर न्यू बिझनेस द बेस्ट पॉसिबल चान्स ऑफ सक्सेस. मॅक्झिमम ह्याच्यामध्ये तो बिझनेस सक्सेस व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्लॅनिंग खूप महत्वाचं आहे. सो रायटिंग अ बिझनेस इट विल इन्शुअर दॅट युअर अटेन्शन टू बोथ द ब्रॉड ऑप्शनल अँड financial objective of a new business and the details such as budgeting and marketing planning. त्याच्यानंतर how many pages should a business proposal have? So including the signature page, good business proposal should have between 6 and 7 sections. Delving into this part of your proposal can certainly take a while. What is the business plan? Entrepreneurship, it is a formal written expression of the entrepreneurial vision. त्याच्यामध्ये काय पाहिजे? एक म्हणजे विजन, डिस्क्राईब द स्ट्रॅटेजी
and operational of the proposed venture. Business plan is a document the bringing together the key of a business that include details about the product and service, the cost, sales, and profit. Explain why you care. Whether you sharing your plan with an investor, customer, and team member, your plan need to show that you're passionate and dedicated and actually care about your business and the plan. You could discuss the mistakes that हे सगळं क्लिअर पाहिजे. ओके, त्यामुळं टीम मेंबरचा पण मोरल काय होतं इम्प्रूव्ह होतो. What is the scope of project? Project scope is a part of project planning that involving determining and documenting a listing of specific project goals, deliverable, feature, function, task, deadlines, ultimately cost. In other words, it is what needs to achieve and what work that must be done to deliver a project. आता स्कोप ऑफ प्रोजेक्ट म्हणजे काय की जो ह्याच्यामध्ये काय इन्व्हॉल्व पाहिजे की डिटरमाइन डॉक्युमेंटेशन पाहिजे की स्पेसिफिक प्रोजेक्टचं गोल काय आहे, त्यानंतर तो डिलिव्हरेबल आहे का, त्यानंतर फीचर त्याचं कसं आहे, फंक्शन कसे आहेत, ओके, अल्टिमेट कॉस्ट त्याच्यामध्ये काय असणार आहे, डेडलाईन्स काय असणार आहे, टास्क काय असणार आहे, हे सगळं जे आहे ते त्यामध्ये प्रोजेक्टमध्ये ते इन्व्हॉल्व होतं. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. सो व्हाय डू वी प्लॅन. आता आपण प्लॅन का करायचा. Because a strategic plan establish a direction of your business to take. It will help it sharpen its focus to order to get there. Strategic planning can therefore help your organization develop the goals and targets. Will everyone focus their efforts into meeting them. सो प्लॅनिंग केल्यामुळे काय होणार आहे की नक्कीच प्रॉडक्ट जो आहे किंवा आपले फोकस जो आहे तो शार्प होणार थोडक्यात. आणि त्याच्या पद्धतीने स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करून आपलं ऑर्गनायझेशन मॅक्झिमम जो गोल आहे आपला जो ठरवलेला गोल आहे ऑर्गनायझेशनचा तो गोल अचीव करणं आणि तो डेव्हलप करणं आणि टार्गेट पर्यंत जाणं. ओके, सो त्या गोष्टी सगळ्या पॉसिबल होतात जर तुम्ही इफेक्टिव्ह प्लॅनिंग केलं असेल तर. सो planning is very important. So what are the types of budget. आता नेक्स्ट वन इज what are the types of budget. So there are 3 types of government budget. ह्याच्यामध्ये 3 टाईप केले जातात. तर पहिला म्हणजे ऑपरेटिंग or current budget. Next one is the capital or investment budget and the cash or cash flow budget. 3 टाईपचे बजेट आपण कन्सिडर करणार. करंट बजेट म्हणजे ऑपरेशन सुरुवातीला ज्याला असणार आहे किंवा ऑपरेटिंग जे असणार आहे ते. कॅपिटल ऑर इन्व्हेस्टमेंट जे कॅपिटलमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट जी केलेली आहे ती, जे भांडवल आहे ते पूर्ण ते. आणि नंतरचं जे आहे ते कॅश फ्लो बजेट म्हणजे कॅश फ्लो होण्यासाठी जी तरतूद करणार आपण ते बजेट म्हणजे कॅश फ्लो बजेट. अशा पद्धतीनं 3 टाईप बजेटचे आहेत. ओके, सो आज आपण चॅप्टर नंबर 3 सपोर्ट सिस्टीम आणि चॅप्टर नंबर 4 बिझनेस लोन प्रिपरेशन इथंपर्यंत डिस्कस केलेलं आहे. ओके, आणि ह्याचे महत्त्वाचे क्वेश्चन आन्सर्स झालेले आहेत. आता हे तुम्ही असाइनमेंट नंबर 3 आणि असाइनमेंट नंबर 4 म्हणून लिहून काढायचे आहेत. ओके, सगळेच क्वेश्चन असाइनमेंट नंबर 3 मध्ये 3 चे आणि 4 चे असाइनमेंट नंबर 4 मध्ये तुम्ही या पद्धतीने सगळे लिहून काढा. ओके, so thank you very much for watching this video lecture.